सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा। बाराळी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक 2 ऑक्टोबर रोजी बाराळी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। अवघ्या 3 तासातच 200 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजकार्यात आपला सहभाग नोंदवला। कार्यक्रमाची सुरुवात माऊलींची आरती करून झाली। या कार्यक्रमासाठी रक्त शिबिराचे प्रमुख निखिल चव्हाण, दत्तू गवाळे, बालाजी जाधव, दिलीप महाजन, सतीश महाजन, बालाजी सोमवार, राम चव्हाण, व्यंकट देशेटवार, साईनाथ कोटगिरे यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी पार पाडला। महाराष्ट्र 24 आवाजसाठी निखिल चव्हाण, बाराळी, मुखेड। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।